कृपा हेअर टॉनिक, आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण, 100% आयुर्वेदिक. मंत्री झाल्यानंतर नितेश राणेंना खासदार वडील नारायण राणेंनी काही सूचना दिल्यात का असा प्रश्न मंत्री नितेश राणेंना विचारण्यात आला होता. यावर नितेश राणेंनी हटके उत्तर दिलंय. एक मोठी यादीच त्यांनी दिली आहे, त्याचा सकाळी 6 वाजल्यापासून अभ्यास करतोय असं नितेश राणेंनी पत्रकारांशी बोलताना म्हणाले. पाहुयात नेमकं काय म्हणालेत नितेश राणे. शुभेच्छा नाही, फार मोठं असं मला नियम आणि काही खूप गोष्टी सांगितलेल्या आहेत. त्याचा अभ्यास आज सकाळी 6 वाजल्यापासून करतो आहे. तुमच्यासाठी मोठे साहेब असले तरी पण आमच्या शाळेचे प्रिन्सिपल आहेत आणि म्हणून प्रिन्सिपलांकडून एक मोठी यादी आलेली आहे. आमदार जेव्हा झालो तेव्हाही पहिल्यांदा फार मोठी यादी आलेली की कसं नियम, कायदे, परंपरा, प्रथा, परंपरा काय असतात. आता रूल्स ऑफ बिझनेस आणि असंख्य विषयाबद्दल आज सकाळपासूनच चर्चा सुरू झालेली आहे. आता टप्प्याटप्प्याने तुम्हाला त्याचं प्रतिबिंब माझ्या कामामध्ये दिसेल. शुभेच्छा नाही, फार मोठं असं मला नियम आणि काही खूप गोष्टी सांगितलेल्या आहेत. त्याचा अभ्यास आज सकाळी 6 वाजल्यापासून करतो आहे. तुमच्यासाठी मोठे साहेब असले तरी पण आमच्या शाळेचे प्रिन्सिपल आहेत आणि म्हणून प्रिन्सिपलांकडून एक मोठी यादी आलेली आहे. आमदार जेव्हा झालो तेव्हाही पहिल्यांदा फार मोठी यादी आलेली की कसं नियम, कायदे, परंपरा, प्रथा, परंपरा काय असतात. आता रूल्स ऑफ बिझनेस आणि असंख्य विषयाबद्दल आज सकाळपासूनच चर्चा सुरू झालेली आहे. आता टप्प्याटप्प्याने तुम्हाला त्याचं प्रतिबिंब माझ्या कामामध्ये दिसेल. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.